नुकसान झाली काय? हो आपकी नुकसान झाली. कोणी आलो होतं का इकडं? कोणीच नाही आलो. आमची नुकसान मिळावी. तानाजी मा दुखावरी खर तर या शेतकऱ्याचे नुकसान झाले. मी खर तर या जुन्नर तालुक्याच्या 80 अधिकाऱ्यांना मी या ठिकाणी इशारा देतोय. हे बघा आपण या ठिकाणी पाहतोय इकडे ही अशा प्रकारची ही पाणी मी या ठिकाणी करतोय. आणि निश्चितपणे या भाताचं सडून गेलेलं पाणी आहे. हे भात पूर्ण सडलंय. हे बघा ही परिस्थिती अशी आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी खर तर यांना जाहीर मी या शासनाचाही निषेध करतोय की शासनाने तात्काळ पंचनामे करावे. मी या ठिकाणी कोलेवाडी या परिसरामध्ये आहे. प्रत्येक ठिकाणी ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारचे नुकसान झालेले आहे. आणि म्हणून या तालुक्यातील आता आचारसंहिता लागले. अधिकारी जरी निवडणुकीमध्ये असतील तर आमची सगळी धरणामध्ये बुडाली. आणि राहिलेली जमीन आहे ही पाण्यामध्ये बुडाली. भात सडून गेली. आमच्या पोरा लेकरांना मी काय देणार आहेत? आणि म्हणून अशा या अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे तात्काळ पंचनामे करा. हे काय आले कसं सडले का? सडून गेले साहेब. आता आम्ही पर्याय नाही. वर्षातले एकच पीक आहे. आम्ही काय करणार याच्या व्यतिरिक्त जर काही होतच नाही तर त्याला काय करणार आम्ही ना? म्हणजे भाताशिवाय तुम्हाला काय नाही? आता पर्याय नाही. आता 5 महिने पाऊस असू ते तुम्हाला तीन मुले तुम्हाला पंचनामे केले का नाही? काल केला होता फोन. ते पण आले नाही. कोतवाल तलाठे आहे का जिवंत? कुठे तलाठी? हे बघा मी तलाठ्यांना या ठिकाणी माहितच काय होणार आहे तलाठी कोण काय कोण काय कोण. आता एवढी नुकसान होऊन जर कोणी येत नाही तर त्याला काय? कोणी आलाच नाही. पुरुषा अधिकारी नाही आला. तलाठी नाही आला. पोलीस नाही आला. रस्त्याने बघत जातात लेवात पडले. खरं तर ही फार मोठी नुकसान आहे. भातामधून काढलेली नुकसान आहे. आधी या ठिकाणी हे बघा अख्खा वावर आहे. तो वावरा तिकडे तुम्हाला न्याय देणार. तुम्ही काळजी करू नका. तुमचा पंचनामा करायला काय करायचं? पण ते वावरा जनावरांना सुद्धा ही वैरण खात्याने नाही बघा. हे अख्खा भात हा पेंडा इकडे पिया बरे दाखव मला. काय वाशाचे पूर्णपणे चढलेले इथं हे काय फेकलं इथं आणि बऱ्याच जणांची पडले. अशी जर नुकसान असेल तर काय करायचं शेतकऱ्यांना? हे बघा संबंधित लोकांना हे करायला पाहिजे होतं. हे इकडे बघा ते नुकसानची पाणी काढून द्यायला चान्सच नाही. जातच नाही पाणी तर किती आपण प्रयत्न करणार नाही का? 2-3 दिवस झाले रखडत आहे पण त्याचा काही उपयोग होत नाही तर काय करणार? नको नको वाळत घालायला जागा नाही. काय नाही कशा पद्धतीने आम्ही करणार? आणि वरती येणार साहेब असं गेले वावरा म्हणजे जर असं गेलं तर काय करायचं? वावरामध्ये उभं आहे. हे भाताला काहीच राहिले नाही. हे अशा प्रकारचं हे शेतकरी तुम्हाला सोबत आहेत. अत्यंत संपूर्ण जुन्नर तालुक्यामध्ये नुकसान भरपाई भेटली पाहिजे. माझा हा शेतकरी राजा जगला पाहिजे. अशा प्रकारचं मी शासनाला विनंती करतो. आचारसंहिता चालू आहे त्याच्यामुळे मी अधिक तर काही माझ्या भाषेमध्ये बोलत नाही. पण जरी आचारसंहिता चालू आहे तरी अधिकाऱ्यांनी येऊन याचा पंचनामा करावा. आणि हे नुसतं कोलेवाडीत नाही संपूर्ण मावळपट्ट्यामध्ये हे प्रकार शेतकरी हातबल झालाय. तहसीलदार प्रांत कलेक्टर आणि तलाठी सर्कल या सर्वांना माझी विनंती आहे पंचनामे करून या ठिकाणी आम्हाला न्याय द्यावा. अन्यथा जर न्याय दिला नाही पंचनामा न्याय झाला तर देवराम लांडे मात्र या इलेक्शनच्या काळामध्ये जरी ते गुंतले असतील तरी उपोषण करील आंदोलन करील याची जबाबदारी तहसीलदारने घ्यावा. मी कुणी गेले गेला तहसीलदारला भेटतो निवेदन देतो तुम्हाला मी न्याय देईल. तुम्ही रडू नका. तुम्ही घाबरू नका. ताई तुमच्या पाठीचे वाद आहे. धन्यवाद. धन्यवाद वाणी साहेब. धन्यवाद संदीप भाऊ. धन्यवाद मोरे साहेब. तुम्ही मीडियाच्या माध्यमातून हे आमचं गारण शेतकऱ्यांचं
जुन्नर तालुक्यातील पश्चिम भागातील संपूर्ण ही भाते गेली। आता आम्ही पोरलग्नाला काय घालायचं अशा प्रकारे आहे म्हणून मी तुम्हाला खरं तर मी आता आलेवर धन्यवाद आपण याची चौकशी करावी। आजी कशाला डोकं जोडताय एवढी दुष्काळ झालाय म्हणजे डोकं जोडायची वारी आले ना खायचं गोपोरा लेकरांनी वर्षाचा का दे वर्षाचं पीक आहे कोणी आलं होतं का इकडं अधिकारी वगैरे येतच नाही अवघड झाले सगळ्यांची झाल्या ते काही एकाचीच नाही पण आमची वरची तर याटाळ्याजोगच नाही सपाट झाली देवराम लांडे बोलतो इकडे कोलेवाडीची गवारवाडी ही लोक इथं डोकं तुम्ही कुठे आता हॅलो तहसीलदारांना फोन केलता आता तुम्ही कधी पंचनामा करता कृषी सहायकांची तुम्ही काही तुम्ही मदत घ्या आणि मला हे पंचनामे करा मावशी इकडे हे बात कोणते पाणी पडलंय का पाणी पडलं बदल उकळून काय तळले भाऊ साहेब तुमचं ऑफिस कुठे मग तुम्ही जर ह्या दोन दिवस पंचनामा नाही केलं तर तुमच्या ऑफिस समोर मी उपोषणला बसेल सर पंचनामा कधी करणार म्हणला साहेब तुम्ही त्या मॅडमला फोन करा तलाडी भाऊ साहेब बेकार आहोत हो त्यांना नीटोबर झाले नाही राहिले पंचनामा करून घ्या मी तहसीलदार साहेबांची बोलतो हा नाही तर मी डायरेक्ट प्रांताची बोलतो करून देते मग ओके।